वेळेला चर्चा झाली होती, पण प्रायमरी स्वरूपात होती, राष्ट्रवादी काँग्रेसचं स्टेट इलेक्शन, त्यामुळे ती चर्चा पुढे झाली. पवार साहेबांनीही ज्यावेळेला बैठक होती त्या बैठकीत मान्य केलं होतं की कुणातरी कोणाकडे आलेला होता, परंतु बीजेपी त्या ठिकाणी स्थापन करू शकतं कारण त्यांना मॅन्डेट मिळालं, त्यामुळं त्यामध्ये काही वेगळा विचार करणार नाहीत अशा प्रकारची भूमिका ही राष्ट्रवादींनी त्यावेळेला घेतली होती. परंतु त्यावेळेला अत्यंत प्रायमरी स्वरूपात हा विषय होता. काही आमदार पवारसाहेबांना भेटले होते, परंतु त्यापूर्वीच त्यांची भूमिका स्पष्ट झाली होती त्या विषयावरची. आणि हे संपूर्ण विषय प्रायमरी स्थितीमध्ये होता, कुठे दिल्लीला किंवा त्या स्तरावर चर्चा झाली नाही. आता कोण चर्चेला आलं होतं कोण नाही तो विषय काही फार बाहेर सांगण्यासारखं हे नाही आहे, परंतु चर्चा झाली होती एवढंच असेल. हां, कदाचित होऊ शकतं सीपीमुळं झालं तसं म्हणता येणार नाही, परंतु हे सर्व चर्चा त्यावेळेला प्रायमरी स्वरूपात होते आणि अशोकरावांना माहिती होती, आणि त्यावेळेला मी अध्यक्ष असल्यामुळे माझ्याकडे थोडी चर्चा त्या विषयाची झाली होती, पण स्पष्टता काही नव्हती. म्हणजे त्याच्याबद्दलचे काही तिन्ही पक्ष जे एकत्र मिटिंग नाही झालीत पवारसाहेबांकडनं किंवा वरच्या स्तरावर कुठेही चर्चा नाही त्या विषयाची. परंतु काही नेते जे आहेत शिवसेना किंवा काँग्रेसचे याच्यामध्ये प्रायमरी चर्चा झाली होती. एकनाथ शिंदेजींनी बरेचदा भाजपच्या संदर्भामध्ये काय चर्चा करायची ते आमच्यासोबत त्यावेळेला काय नाही ते काही आज तरी त्यामध्ये सांगण्याचं काही कारण आहे तसं मला वाटतं. पण चर्चा झाली होती, कोणत्या कोणत्या विषयावर झाली होती ते एकनाथजींनाच विचारा, म्हणजे ते सांगू शकतील माणिकरावसोबत कुठली चर्चा झाली होती. भाजपशी त्यांचं जुळतच नव्हतं, म्हणजे एकनाथ शिंदेंचं जुळतच नव्हतं. कधी त्यांनी त्यांचे विचार म्हणा किंवा त्यांची भूमिका त्यांना पसंत होती असं कधी वाटत नाही, कारण त्यामुळेच आमच्यासोबत चर्चा त्यांच्या व्हायच्या ना. एकत्र आहोत काही वेगळं असण्याचं काही कारणही नाही आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्रपणेच आज आम्ही हे करतो आहे, कुठले विषयावर चर्चा करतो आहेत, बैठकी करतो आहोत, आणि पुढचे विषय नंतर जसजसे असतील त्या त्या वेळेला आमचे पक्ष नेतृत्व चर्चा करतील. पण आता प्रांताध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे जबाबदारीच आहेत काँग्रेस पक्षाची की एक नंबरवर पक्ष आला पाहिजे, सोबळ आपलं वाढवलं पाहिजे, म्हणजे प्रतिक्रिया असतात असं काही. त्याच्यामुळं काही वेगळ्या आमच्या आघाडीत तुटत आहे किंवा वेगळ्या भूमिका आहेत असं काही आज त्यावर भाष्य करणं मला तरी वाटतं की योग्य नाही. आम्ही एकत्र आहोत एवढंच.